फ्रेंड्स, वेलकम टू मालवण तडका। आज आपण झटपट अशी होणारी भेंडी मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत। चला आपण साहित्य बघूया। मसाला बनवण्यासाठी मी इथे 1/2 किलो भेंडी घेतलीत आणि ही भेंडी मी स्वच्छ धुवून घेतलीत अगोदर आणि ती नंतर चांगली पुसून घेतलीत आणि पूर्ण कोरडी झाल्यानंतर ती मीडियम आकाराची चिरून घेतली आहे, कापून घेतली आहे। मी बारीक नाही कापलीत मी जास्त। तर आपण बाकीचं साहित्य पाहणार आहोत। मी इथे एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय। आम्ही एक कांदा घेतलाय मीडियम साईजचा बारीक चिरून। ही कोथिंबीर बारीक चिरलेली आहे। ही आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट आहे आणि हे फोडणीसाठी मी जिरं आणि मोहरी घेतले 1/2 चमचा आणि इथे चवीप्रमाणे तिखट घ्यायचंय। 1/2 चमचा हळद आहे, चवीप्रमाणे मीठ आहे। ही गरम मसाला पावडर आहे 1/2 चमचा आणि धणे जिरे पावडर आहे 1/2 चमचा आणि 1/2 चमचा मी आमचूर पावडर घेतली। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्यायची। तर मी ते पॅन ठेवले गॅसवरती आणि त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा तेल टाकले आणि त्याच्यामध्ये मी भेंडी परतून घेणार आहे। तेल चांगलं तापलंय। आता मी 3-4 मिनिटं मीडियम टू हाय फ्लेमवरती ही भेंडी चांगली परतून घ्यायची। मी शक्यतो तेल कमी वापरते, काही जण असं तुम्ही जरा जास्त तेलामध्ये पण तळून घेऊ शकता आणि मग उरलेल्या तेलामध्ये तुम्ही भाजी फोडणीला घालू शकता। तर आपण 3-4 मिनिटं परतून घ्यायचं चांगलं, थोडीशी लालसर होईपर्यंत। इथे माझी भेंडी 3-4 मिनिटं चांगली परतून झाली। आता मी गॅस घालून टाकते आणि बाउलमध्ये काढून घेणार आहे। आता या सेम कढईमध्ये मी अजून अर्धा चमचा तेल घातले आणि आता मी जिरं आणि मोहरी घालून घेते। ते चांगली तडतडल्यावरती मी याच्यामध्ये कांदा घालून घेणार आणि चांगलं परतून घ्यायचा। कांदा मी ते 3-4 मिनिटं परतलाय, कांदा छान लाल झालाय। आता मी याच्यामध्ये ही आलं लसूणची पेस्ट घालून ती पण परतून घेणार आहे। आलं लसूण पेस्ट पण मी छान परतून घेतली आहे। आता हे सर्व मसाले घालून घेते मी। मसाले घालून मी व्यवस्थित परतून घेणार आहे म्हणजे मसाले आपले छान भाजले जातील। आणि आता हे टोमॅटो घालायचे आपण। हे सर्व आपण एकत्र परतून घेणार आहे। कांदा टाकून असं मी छान परतून घेतलं 2 मिनिटं। थोडंसं ड्राय वाटते म्हणून आपण थोडंसं पाणी घालणार आहे याच्यामध्ये, अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि चांगलं शिजायला द्यायचं। मी एक 5-1 मिनिटं ह्याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनिटं आपण स्लो गॅसवरती शिजून घेणार आहोत। मी 5 मिनिटं असे टोमॅटो शिजून घेतलेत चांगले। आता हे सर्व मसाले चांगले एकजीव झालेत। त्याच्यामध्ये मी ही भेंडी घालून घेणार आहे आणि चांगलं मिक्स करणार आहे। चांगलं मिक्स करून घ्यायचे। ती भेंडी अशी छान परतून घेतली आहे मसाल्यांमध्ये। आता मी गॅस स्लो करून झाकण ठेवून देणार आहे आणि 5 मिनिटं शिजायला द्यायचं आहे आपण, म्हणजे मसाले छान मुरतील त्या भेंडीमध्ये। स्लो गॅस ठेवायचा आहे, झाकण ठेवून द्यायचं। इथे भेंडी अशी 5 मिनिटं शिजून घेतली आहे झाकण ठेवून। भेंडी शिजायला वेळ नाही लागत आणि आपण ही ऑलरेडी तेलामध्ये फ्राय करून घेतली होती, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही लागणार शिजायला। त्याच्यावरती मी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि परतून घेणार आहे। इथे भेंडी मसाला रेडी झाला। गॅस घालवते मी। आपला झटपट असा भेंडी मसाला इथे तयार झालाय। मी बाउलमध्ये काढून घेतलाय। ही भेंडी मसाल्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर तुम्ही चॅनल सबस्क्राइब करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला इमिडिएटली मिळतील। रेसिपी बघितल्याबद्दल थँक्यू।